वेलकम टू द व्हिडिओ लेक्चर सिरीज ऑफ विद्यम अकॅडमी. मित्रांनो, जो फिजिक्सचा नवीन सिलेबस आहे 2020चा, बदललेल्या सिलेबसमधील टॉपिक नंबर 1 रोटेशनल डायनॅमिक्स मी घेतो आहे. तुम्हाला इथे एक इमेज दिसते हेलिकॉप्टरची. इथे दोन प्रकारचे ब्लेड्स आहेत. पहिला ब्लेड जो टॉपवरती आहे, हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये आहे. दुसरा जो टेलवरती आहे बट व्हर्टिकल प्लेनमध्ये. अशा ब्लेडची अरेंजमेंटची रिक्वायरमेंट काय आहे, याचं उत्तर आपल्याला सापडतं आहे का बघू. तुम्ही विचार करा, बट या व्हिडिओच्या अखेरीस मी त्याचं उत्तर देतो आहे. लास्ट इयरला तुम्ही सर्क्युलर मोशन टॉपिक पाहिला आहे, बरोबर आहे. त्याची रिव्हिजन पण आता आपण करतो आहे. बट फ्रेंड्स, ट्राय टू अंडरस्टँड सर्क्युलर मोशन इज अ पार्ट ऑफ रोटेशनल डायनॅमिक्स. बट टू अंडरस्टँड सर्क्युलर मोशन और रोटेशनल डायनॅमिक्स यू हॅव टू अंडरस्टँड कन्सेप्ट्स ऑफ लिनियर मोशन like displacement, velocity and acceleration. What is displacement? Displacement is a distance traveled by a particle from or during the motion of point A to point B. नॉर्मल डिस्प्लेसमेंटची डेफिनेशन तुम्ही आज तागेत बऱ्याच वेळा ऐकली असेल. वेलॉसिटी हे सुद्धा सोपी डेफिनेशन आहे. अगदी शुद्ध मराठीत किंवा सोपी डेफिनेशन म्हणलं, वेग जो आहे हा अंतर्शत काळ असतो, बरोबर आहे. सो व्हॉट इज वेलॉसिटी? डिस्टन्स डिवायडेड बाय टाईम. बट मॅथमॅटिकल फॉर्ममध्ये याला आपण dx/dt असं लिहितो आहे. जे डिस्प्लेसमेंटसाठी लिहितो आहे तेच आपण ॲक्सलरेशनसाठी लिहू शकतो. सो व्हॉट इज ॲक्सलरेशन? इट इज रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाईम. ज्या क्वांटिटीज तुम्ही लिनियर टर्ममध्ये शिकले आहात त्याच तुम्हाला रोटेशनलमध्ये ट्राय करायचे आहेत. ओके, सो 1 by 1 मी त्या क्वांटिटी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. सो व्हॉट इज सर्क्युलर मोशन? So let us consider you have a particle which is situated at point A, and now that particle is going to move along the circumference of a circle. So such kind of a motion is known as a circular motion. लक्षात येतं आहे का? सर्क्युलर मोशनमध्ये पार्टिकलनं मोशन जी केली पाहिजे ती सर्कम्फरन्सवरतीच असली पाहिजे. याला आपण सर्क्युलर मोशन म्हणतो आहे. बट जसं मी सांगितलं तसं सर्क्युलर मोशनच्या किंवा रोटेशनल मोशनच्या ॲस्पेक्टचा किंवा क्वांटिटीजचा आपल्याला लिनियरची कंपॅरिझन करायचं आहे. ओके, आणि लिनियरमधली प्रत्येक टर्म लाईक डिस्प्लेसमेंट, वेलॉसिटी किंवा ॲक्सलरेशन ही सर्क्युलरमध्ये असणार आहे. त्याचे आपल्याला डायरेक्शनसुद्धा फाइंड आउट करायचे आहे. ओके, सो फॉर एक्झाम्पल लेट अस कन्सिडर युअर पार्टिकल इज सिच्युएटेड ॲट पॉईंट ए अँड इट इज मूव्हिंग इन अँटी क्लॉकवाईज सेन्स. सो पार्टिकल मूव्स फ्रॉम पॉईंट ए टू पॉईंट बी. During that time interval, it travels distance of theta. That is nothing but angular displacement denoted by theta. समजतंय का नक्की? Angular displacement म्हणजे आपण पार्टिकल A पॉईंटपासून B पॉईंटपर्यंत जो गेला त्यावेळेला त्यानं जो अँगल ट्रेस केला त्याला आपण थीटा म्हणले. आता दुसरा पॉईंट कुठला असणार आहे? ऑफकोर्स वेलॉसिटी. सर्क्युलर मोशनमध्ये दोन टाईपचे वेलॉसिटी आहे किंवा दोन टाईपच्या डिस्प्लेसमेंट आहे म्हटलं तरी हरकत नाही, किंवा दोन टाईपच्या ॲक्सेलरेशन आहे म्हटलं तरी हरकत नाही. सो वेलॉसिटी पहिल्यांदा लिनियर वेलॉसिटी सांगतो आहे. ओके, सो इफ पार्टिकल इज मूव्हिंग अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ अ सर्कल, इट्स लिनियर वेलॉसिटी कॅन बी फाइंड आउट बाय ड्रॉइंग tangent to that particle. So we will represent linear velocity or it is known as tangential velocity. हे दोन्ही टर्म्स माहीत असू देत. यू कॅन राईट V or VT, दोन्ही ट्रू आहेत. ओके, ही कुठली झाली? लिनियर किंवा टँजन्शियल. मग जशी आपण पॉईंट एला टँजंट काढलेला आहे तसं आपण पॉईंट बीला पण टँजंट काढू शकतो ना. सो ॲट पॉईंट बी यू विल हॅव VT. सिमिलर वे आपण समजू की पॉईंट सीला सुद्धा आपण वेलॉसिटी काढू शकतो. हा पॉईंट जर सी असेल, इथं पण व्ही आला. मग लक्षात काय येतं आहे? ॲज पार्टिकल मूव्स अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ अ सर्कल, इट्स लिनियर वेलॉसिटी और डायरेक्शन ऑफ लिनियर वेलॉसिटी कीप्स ऑन चेंजिंग. म्हणजे याची डायरेक्शन सतत बदलते आहे, आणि डायरेक्शन बदलते आहे म्हणजेच याची वेलॉसिटी बदलते आहे. दो मॅग्निट्यूड सेम आहे पण डायरेक्शन बदलते आहे. So we can differentiate circular motion in two types. दोन प्रकार पडतील. फर्स्ट UCM म्हणजे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. म्हणजे काय मी सांगतो, लक्षपूर्वक आहे का? इफ पार्टिकल मूव्स अलॉंग सर्कम्फरन्स ऑफ अ सर्कल विथ कॉन्स्टंट लिनियर स्पीड, याचा V सेम आहे असं मी सांगतो आहे. डायरेक्शन चेंज होती आहे बट मॅग्निट्यूड जी आहे वेलॉसिटीची ती सेम आहे. त्याला आपण म्हणतो युनिफॉर्म सर्क्युलर मोशन.
बट दुसरा टाईप काय आहे? दुसरा टाईप आहे नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता नॉन युनिफॉर्म म्हणजे काय नॉन युनिफॉर्म आहे बघू. यू सी एममध्ये वेलॉसिटी जी असते ती असते कॉन्स्टंट आणि नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये वेलॉसिटी असते ती असते व्हेरिएबल. म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही घरात जो नॉर्मल फॅन असतो तो सुरू केला. फॅन जसा सुरू कराल तसा तसा त्याचा ब्लेडचा स्पीड हळूहळू वाढत जाईल. ओके, म्हणजे काय? velocity of those particles will go on increasing. डायरेक्शन पण चेंज होती आहे त्याची आणि त्याची मॅग्निट्यूड पण चेंज होती आहे, म्हणून ती मोशन नॉन युनिफॉर्म आहे. बट युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये पार्टिकलची डायरेक्शन चेंज जरी होत असेल तरी त्याची मॅग्निट्यूड काय असते? सेम असते. लक्षात आलं? मग युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचंच एक्झाम्पल फॅनच्याच एक्झाम्पलशी जर कोरिलेट करायचं असेल तर काय करू शकाल? समजा घरातला फॅनचा नॉब आपण 3 वरती सेट केला तर तो कॉन्स्टंट वेलॉसिटीने फिरतो आहे, म्हणजेच तो युनिफॉर्म सर्क्युलर मोशन दाखवतो आहे. ऑर मोशन ऑफ अ मून अराउंड अर्थ, इट इज युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. मग युनिफॉर्म सर्क्युलर मोशन जी असते ही ॲक्सलरेटेड आहे, त्याचबरोबर पिरियॉडिक आहे. मी काय म्हणतो शब्द कळत आहेत का बघा. सर्क्युलर मोशन ॲक्सलरेटेड आहे म्हणजे त्याचं मिनिंग मी अनेकदा सांगतो आहे. इथं वेलॉसिटीचा जो कॉम्पोनंट आहे ना त्याची मॅग्निट्यूड स्टेडी होती बट डायरेक्शन चेंज होते म्हणून याला आपण ॲक्सलरेटेड म्हणलं आहे. दुसरं पिरियॉडिक आहे म्हणजे काय? तीच मोशन परत परत रिपीट होती आहे. सो फॉर एक्झाम्पल मोशन ऑफ अर्थ अराउंड द सन, इट हॅपन्स अगेन अँड अगेन, इट हॅपन्स आफ्टर इक्वल इंटरवल ऑफ टाईम, सो इट इज पिरियॉडिक. मग जे आपण वेलॉसिटीसाठी लिनियरमध्ये फॉर्म्युला लिहिलं आहे तसंच अँग्युलर किंवा रोटेशनलमध्ये तयार करता येते का बघू. फॉर एक्झाम्पल in case of rotational motion or circular motion, angular velocity is denoted by omega, which is equals to d theta by dt. डिस्प्लेसमेंटचं डेरिव्हेटिव्ह घेतलं होतं, इथं आपण थिटाचं डेरिव्हेटिव्ह घेते, सेम आहे. बट फ्रेंड्स, वी हॅव टू अंडरस्टँड व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ अँग्युलर वेलॉसिटी. आपल्याला लिनियर वेलॉसिटी डायरेक्शन तर कळली आहे कशी आहे, ती पार्टिकलला टँजन्शियल आहे, बरोबर. आता आपण पाहू की अँग्युलर वेलॉसिटीची डायरेक्शन कशी आहे. अँग्युलर वेलॉसिटीचं अंडरस्टँडिंग करण्यासाठी इथे एक इमेज ड्रॉ केली आहे मी. ओके मित्रांनो, ह्या दोन्ही इमेजेस एकाच टाईपच्या आहेत, फक्त मी 2 वेगळे सेन्स तुम्हाला देतो आहे. या केसमध्ये आपण असं कन्सिडर करायचं की हा जो सर्कल आहे हे हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये आहे, जसं की मी इथं ठेवलेलं आहे कॅप. ओके, आणि दुसऱ्या केसमध्ये हे जे सर्कल आहे हे समजायचं असं व्हर्टिकल प्लेनमध्ये. लक्षात येते? सो कन्सिडर अ पार्टिकल विच इज मूविंग अलॉंग अ सर्कम्फरन्स ऑफ अ सर्कल, देन टू आयडेंटिफाय डायरेक्शन ऑफ अँग्युलर वेलॉसिटी वी हॅव टू यूज राईट हँड रूल और राईट हँड स्क्रू रूल. मागच्या वर्षी तुम्ही पाहिलेलं आहे, बरोबर आहे, तरी पण तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी देतो आहे. फॉर एक्झाम्पल पार्टिकल याच्या सर्कम्फरन्सच्या अलॉंग मूव्ह होतो आहे असा. ओके, सो कन्सिडर अ पार्टिकल और कर्ल युअर फिंगर्स अराउंड द डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ पार्टिकल अँड ट्राय टू आउटस्ट्रेच द थंब. देन आउटस्ट्रेच थंब विल गिव्ह यू डायरेक्शन ऑफ अँग्युलर वेलॉसिटी. तर पार्टिकल समजा जर असा मूव्ह होतो आहे तर वेलॉसिटी कुठं जाते आहे? वर. मग हे जर व्हर्टिकल प्लेनमध्ये जर पार्टिकल ह्या प्लेनमध्ये जर पार्टिकल फिरत असेल तर अँग्युलर वेलॉसिटी कुठे जाणार आहे? वरच्या साईडला. लक्षात येतं आहे का? सेम हेच अंडरस्टँडिंग आपण लावणार आहे ॲक्सलरेशनसाठी सुद्धा. सो पार्टिकल जर या फ्रेममध्ये फिरत असेल तर अँग्युलर वेलॉसिटी अँड अँग्युलर ॲक्सलरेशन बोथ विल बी डायरेक्टेड अपवर्ड्स. ओके, सो सिमिलर वे अँग्युलर ॲक्सलरेशन इज डिनोटेड बाय अल्फा, whose formula is derivative of angular velocity, so it is d omega by dt. ओके, बट मित्रांनो जसं आपण वेलॉसिटीचे हे ॲस्पेक्ट पाहतोय तसे जे नॉर्मल लिनियरमधलं ॲक्सलरेशन आहे त्याचे पण 2 पार्ट्स आहेत. जरा समजून घेण्याचा प्रयत्न करू. ते पार्ट्स असे आहेत ए आर अँड ए टी. म्हणजे काय? रॅडियल ॲक्सलरेशन अँड टँजन्शियल ॲक्सलरेशन. जेव्हा पार्टिकल या सर्कम्फरन्सवरून फिरतो आहे त्यावेळेला अलॉंग रेडियस
तो एक ॲक्सिलरेशन फील करतो, त्याला आपण रेडियल ॲक्सिलरेशन म्हणतो आहे. आणि दुसरं ॲक्सिलरेशन हे वेलॉसिटीच्या बरोबर किंवा वेलॉसिटीच्या अपोजिट असतं, त्याला आपण म्हणतो आहे टॅन्जन्शियल ॲक्सिलरेशन. सो कुणाचं कोण टाईप आहे माहीत असू देत. AR and AT are the types of linear acceleration, but alpha is rotational acceleration. आत्ता आपण हेच पाहिलं की लिनियरमधल्या क्वांटिटीज सर्क्युलरमध्ये अवेलेबल आहेत आणि म्हणून तुम्ही एक मागच्या वर्षी फॉर्म्युला पण चेकला होता, V इज इक्वल टू R ओमेगा. फक्त त्याचं रिलेशन मी करून देतो आहे. सो व्हॉट इज V? दॅट इज लिनियर वेलॉसिटी इक्वल्स टू R ओमेगा. म्हणजे लिनियर आणि अँग्युलर किंवा रोटेशनमध्ये टर्म ही आरनं जोडलेली आहे. आर काय आहे? रेडियस आहे ना या पर्टिक्युलर सर्कलची, ही कॉन्स्टंट आहे. सो कुठलीही टर्म लिनियर आणि रोटेशनमध्ये जोडण्यासाठी तुम्ही आर वापरू शकता. मग सिमिलर वे तुम्ही एचं फॉर्म्युला लिहू शकता का? ए इक्वल्स टू, मी जोडणार कशा नाही, आर, अँग्युलरची टर्म कुठली? अल्फा. बघा तुमच्याकडे फॉर्म्युला क्रिएट झाला. मी काही इम्पॉर्टंट फॉर्म्युला तुमच्यासमोर ठेवते. ओमेगा मीन्स वॉट? ओमेगा इज अँग्युलर वेलॉसिटी विच इज गिवन बाय 2 पाय एन. एन म्हणजे फ्रिक्वेन्सी आहे आणि फ्रिक्वेन्सी इज 1/t म्हणजे टाईम पिरियड असते. सो ओमेगासाठीचा हा फॉर्म्युला क्रिएट झाला. V इज इक्वल टू आर ओमेगा, तोच फॉर्म्युला इथे रिराईट केला आहे. ए इज इक्वल टू आर अल्फा, तोच इथे लिहिला आहे. आणि मागच्या वर्षी जे तुम्ही शिकलात ॲक्सेलरेशन इज इक्वल टू V²/R. व्हीच्या जागी जर तुम्ही आर ओमेगाची टर्म सबस्टिट्यूट केली तर तुम्हाला हा फॉर्म्युला मिळेल, ए इज इक्वल टू आर ओमेगा स्क्वेअर. त्याचबरोबर न्यूटनचा सेकंड लॉ, F इज इक्वल टू ma. एच्या जागी मी ह्या दोन्ही क्वांटिटी सबस्टिट्यूट करू शकतो आहे. सो फॉर्म्युला मिळेल mv²/R इक्वल्स टू mr ओमेगा स्क्वेअर. अशा प्रकारे तुम्हाला एक फॉर्म्युल्याचा सेट क्रिएट होईल. जरी तो सिम्पल असेल तरी तुम्हाला कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये याच्यावर बरेच सारे प्रश्न येताना दिसतील. सो आता याचा सेन्स जसा चेंज होतो आहे तसं ओमेगा आणि अल्फाच्या डायरेक्शन चेंज होतात का हे पण आपल्याला बघायचं आहे. फॉर एक्झाम्पल, इफ पार्टिकल इज मूविंग अलॉंग द सर्कम्फरन्स सर्कल बट लेट अस कन्सिडर इट इज मूविंग विथ इन्क्रीजिंग स्पीड, म्हणजे याचं ॲक्सेलरेशन जर होतं आहे तर अल्फा हा कायम अपवर्ड असणार आहे. ओके, लक्षात येतं आहे. मी केस नंबर 1 सांगतो आहे. जर ॲक्सेलरेशनमध्ये असेल, ह्याचा स्पीड वाढत असेल तर अल्फा कुठं जाणार आहे? वरती जाणार आहे. बट केस नंबर 2, इफ दिस पार्टिकल इज इन डिसेलरेशन, म्हणजे या पार्टिकलचा रोटेशनचा स्पीड हळूहळू जर कमी होत असेल तर अल्फा त्याची डायरेक्शन चेंज करून कुठे येणार आहे? तर अल्फा येणार आहे डाऊनवर्ड डायरेक्शनला. दोन्ही केस कळला का? बघा, ॲक्सेलरेशनला अल्फा वर, डिसेलरेशनला अल्फा असेल खाली. चला, मी एक क्वेश्चन विचारला होता तुम्हाला स्टार्टला, आठवतं का? हेलिकॉप्टरबद्दल. बघा, जेव्हा हेलिकॉप्टर स्टार्ट होईल हळूहळू याचा ब्लेडचा स्पीड वाढत जाईल. जसा जसा स्पीड वाढतो आहे तसा तसा अल्फा कुठं जाईल? या डायरेक्शनप्रमाणे. जेव्हा स्पीड वाढेल, अल्फा वर होता ना, जेव्हा याचा स्पीड वाढेल तर अल्फा कुठं ॲड करेल? अँग्युलर वेलॉसिटीची डायरेक्शन ॲड करेल वरती. सो हेलिकॉप्टर वर जाण्याचा प्रयत्न करेल. लक्षात येते? जर ब्लेडची मोशन ही हळूहळू कमी होत गेली, मीन्स इफ ब्लेड्स आर डिसेलरेटिंग देन अल्फा विल मूव्ह इन डाऊनवर्ड डिरेक्शन, म्हणजे हेलिकॉप्टर कुठं येईल? खाली येईल. सेम थिंग विल हॅपन विथ द स्मॉल ब्लेड विच इज प्रेझेंट ॲट द टेल. हे व्हर्टिकल प्लेनमध्ये आहे. मग व्हर्टिकल प्लेनमध्ये अल्फा कुठं असेल? जी तुम्हाला जसं डायग्राम दिसते आहे त्या याप्रमाणे जर केलं विचार तर अल्फा कुठं असेल? दिसतं का परपेंडिक्युलर त्याला, जशी मी पेन्सिल ठेवली आहे तशी. सो ब्लेड्स जर इन्क्रीजिंग स्पीडमध्ये दाखवतील, फॉर एक्झाम्पल समजा ते आपल्या बाजूला जर येत असेल तर एक्झॅक्टली त्याचा स्पीड रिड्यूस झाला तर हेलिकॉप्टर त्या साईडला पण जाईल. म्हणजे हेलिकॉप्टरला लेफ्ट किंवा राईट साईडला मूव्ह करण्यासाठी या टेलचे जे ब्लेड्स आहेत त्यांचा वापर करता येईल. या पर्टिक्युलर डायग्रॅममध्ये मी सगळ्याच क्वांटिटी कव्हर करायचा प्रयत्न केला आहे. फक्त होमवर्क म्हणून तुमच्या डोक्यात असू दे. पॉईंट ए पासून बीमध्ये बी पॉईंट या मूव्ह होतं आहे तर थीटा ट्रॅव्हल झालेलं आहे. जे सर्कल आहे त्याची रेडियस आर आहे. रेडियल ॲक्सेलरेशन AR आहे. टॅन्जन्शियल ॲक्सेलरेशन AT आहे. लिनियर वेलॉसिटी V आहे. इवन ओमेगा आणि अल्फा आहेत. तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी याच्यावर एकदा चिंतन करा. इवन सगळ्याच क्वांटिटीच्या डायरेक्शनबद्दल विचार करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी सेंट्रिफ्युगल आणि सेंट्रिपेटल फोर्सेस घेणार आहे. थँक्यू.